मुंबई गोवा महामार्गावर नेमळे येथील एरंडोगवाडी परिसरात आज दुपारी सुमारे 2:15 वाजण्याच्या सुमारास मोठा अपघात झाला। या थार कारचा चक्काचूर होऊन 2 महिला ठार झाल्यात तर तिघे गंभीर जखमी झाले आहेत। पाहूयात। गोवा सालेगाव गिरी येथून कणकवली भिरवंडे येथे जात असताना हा अपघात घडला। यातील जखमींवर उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून गोवा बांबोळी येथे अधिक उपचारांसाठी पाठवण्यात आलं। GA03 AM 8478 क्रमांकाची थार कार हायवेवरून निमळे मार्गावरून कणकवली येथे जात असताना चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने हा अपघात घडला। वाहनाचा वेग जास्त असल्याने कार रस्त्याबाहेर जाऊन धडकली। या अपघातात श्रीमती नानोडकर, विलासिनी सातार्डेकर गंभीर जखमी झाल्या। उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी येथे उपचारादरम्यान त्यांना मृत घोषित करण्यात आलं। तर चालक सनी नानोडकर, उज्ज्वला कांबळी, पांडुरंग नानोडकर हे जखमी असून उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून अधिक उपचारांसाठी त्यांना गोवा बांबोळी येथे हलवण्यात आलं। सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानची रुग्णवाहिका व 108 रुग्णवाहिकेनं रुग्णांना हलवण्यात आलं। या अपघातग्रस्तांवर प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संदीप सावंत, डॉक्टर गिरीश चौगुले, डॉक्टर निखिल अवधूत, परिचारिका गोसावी नाईक आदींनी प्राथमिक उपचार केले। तर उपचारांती 2 महिलांना मृत घोषित करण्यात आलं। निमळे येथे घडलेल्या अपघातावेळी पोलीस हेड कॉन्स्टेबल हनुमंत धोत्रे, मनोज राऊत, प्रिया नाईक, निलेश नाईक यांनी घटनास्थळी धाव घेतली। सामाजिक कार्यकर्ते तथा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख झेवियर फर्नांडिस व निमळे येथील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केलं। स्थानिक ग्रामस्थांच्या सहकार्यानं जखमींना वाहनातून सुरक्षित बाहेर काढण्यात आलं। त्यानंतर अधिक उपचारांसाठी त्यांना उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी येथे दाखल करण्यात आलं। त्यावेळी सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष सतीश वाघवे, शैलेश नाईक, रवी जाधव, लक्ष्मण कदम, रुपा मुद्राळे यांनी तसंच रुग्ण कल्याण समितीचे सदस्य देव्या सूर्याजी यांच्याकडून अपघातग्रस्तांच्या कुटुंबाला धीर देत मदत करण्यात आली। यावेळी रुग्णालयातील उपचारांबाबत रुग्ण कल्याण समितीचे सदस्य सूर्याजी, रवी जाधव यांनी नाराजी व्यक्त केली। यावेळी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी रुग्णालयात भेट देत पुढील कार्यवाही केली। मयत दोघांवर पुढील संस्कार पार पडले असून अधिक तपास सावंतवाडी पोलीस करत आहेत।